आलमगीर न्यूज 24 लाइव अहमदनगर मध्ये आपलं स्वागत आहे. आदरपूर्वक अंतकरणाने तुझ्या समोर आलेलो आहोत. आज यू आर गिविंग अस दिस ऑपॉर्च्युनिटी टुगेदर इन दिस मॅनर. आज यावेळेला आम्ही तुझे उपकार मानतो की या प्रकारचे जो प्रसंग तू आम्हाला आमच्या जीवनात दिलेला आहे. Our hearts are delightful to have this new infrastructure. आमचे हृदय आनंदाने भरलेले आहेत की नवीन बिल्डिंग पाहून. And we pray that may this medical store meet the needs of the community. आणि आम्ही प्रार्थना करतो की या मेडिकल स्टोरद्वारे जे बाजूच्या समाज आहे त्यांची गरज भागवल्या जाईल. And also bring some profits for the hospital to serve the community. आणि त्या करवी या हॉस्पिटलला त्याचा फायदा होईल. So at this present I dedicate into your mighty hands. आणि म्हणून या समयी मी ही जी बिल्डिंग आहे तुझ्या हातामध्ये सोपून याचं समर्पण करीत आहे. आय आस्क यू प्रोटेक्शन फ्रॉम व्हेरियस डेंजर्स. मी तुझं विनंती करतो दे बापा की या फार्मसीला सर्व रीतीच्या अपघाती पासून अलिप्त असं ठेव. प्रोटेक्ट फ्रॉम मेनी एजन्सीज व्हिच कॅन डॅमेज द बिल्डिंग. ज्या एजन्सीज आहेत आजूबाजूला प्रभू आणि ज्या गोष्टी आहेत त्यांच्याकडून या फार्मसीला तो अलिप्त असं ठेव. आय बिलीव्ह दॅट इट विल बी सेफ इफ इट इज अंडर युअर हॅन्ड. आम्ही विश्वास करतो की ज्या वेळेला तुझा वरदहस्त यावरती असेल तर त्या ठिकाणी कोणत्याही अयोग्य गोष्टी घडणार नाही. आर स्टाफ विल बी अटेंडिंग. आमचा जो स्टाफ आहे त्या ठिकाणी अटेंड करणार आहे. अँड देअर अटिट्यूड मॅनर बिहेवियर ऑल्सो कॅन बी अ ब्लेसिंग टू द कस्टमर्स. त्यांचं वागणं त्यांचं बोलणं त्यांचं तिथे राहणं जे कस्टमर येणारे आहेत त्यांना आशीर्वादाचं ठरेल. इफ यू आर ब्लेसिंग दिस मेडिकल स्टोर इट कॅन प्ले मेनी मेनी इम्पॉर्टंट रोल्स टू अदर्स. आणि प्रभू तू या मेडिकल स्टोर ते आशीर्वाद पाठवशील तर येथून पुढे सुद्धा या करवी अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी घडणार आहे. सो वी हॅन्ड ओव्हर इन टू युअर मायटी हॅन्ड. आणि तुझ्या शक्तिशाली हातामध्ये आम्ही या फार्मसीला सोपवीत आहोत. Bless this medical store. या मेडिकल स्टोरला तुझा आशीर्वाद दे. We ask in the name of our Lord and Savior Jesus Christ. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि गोड नावामध्ये मागत आहोत. Amen. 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 Just wish he knew.